ना ना रे ना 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 ना, बहुत प्यार करते उसको. म्हणे आला. काय झालं? दिली का चिठ्ठी? हा दिली. अरे चंपा मेरी बच्चू, अब कल मैंने मुझको आई लव यू बोलेगी. मी तिथे गेलो. हा, तिच्या घरी गेलो तर घरी कोणीच नव्हतं. तर फक्त तिचा बापच होता घरी. मग मी तिच्या बापापाशी दिली आणि त्यांना म्हटलं आल्यावर मिनी कशी द्या. तुझ्या आईची अरे कांडीच्या तिला तिच्या बापूची घ्यायला दिली तो चिठ्ठी. तिला द्यायची चिठ्ठी अरे पण काय झालं? इड्या गाडीच्या तिला लव्ह लेटर होत. ती चिठ्ठी तू बापूची घ्यायला दिली तिच्या. पण मला इथं सांगायचं ना. मला वाटलं लाईट बिल. लाईट बिल तिच्या घरचं लाईट बिल माझ्यात कशी लिहिन? यार मला काय माहिती ती लव्ह लेटर होतं म्हणून. आता तिचा बाप सोडत नाही माझ्याकडे. तो वाट लावलीस आता. मला माहित होतं तू असेच माझ्याकडे. तू काही कामातच नाही. नाही सर, तू घ्यायचे मापाच आहे. मला सांगत नव्हता ना. मला सुट्टी द्यायला लावली. तो मला सांगितलं नाही. असंच पाहिजे तुला पण. Oh no! मोन्या, ती चिठ्ठी तिच्या बापाला दिली ना? हो. त्याच्यावर माझं नाव नव्हतं. Oh no! काय? ऐक, तुला मी सापडलो का चिठ्ठी द्यायला? तिचा बाप तुला सोडणार नाही आता. मला तुझी वाट लागली आता.